हाय हॅलो नमस्कार. मी प्रसन्न आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या युट्यूब चॅनलमध्ये जर्मन इन मराठी अर्थात जर्मन शिकूया मराठी भाषेतून. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत रोजच्या वापरातील 10 महत्वाची जर्मन क्रियापदे. ही सिरीज आपण पाहिलेलीच असेल. या सिरीज मधील हा पुढचा भाग आहे. आज आपण शिकणार आहोत नवीन 10 रोजच्या वापरातील महत्वाची जर्मन क्रियापदे. तर चला सुरुवात करूया. आजच्या भागातील पहिलं क्रियापद आहे गेल्टन. गेल्टन ह्या क्रियापदाचा अर्थ आहे अप्लाय करणे किंवा लागू करणे. गेल्टन याचं कॉन्जुगेशन आपण पाहूया. इश गेल्ट, दू गिल्टेस्ट, ers gilt, wir gelten, ihr geltet, sie gelten. यानंतर पाहूया पुढचं क्रियापद फॉल्गन. फॉल्गन ह्या क्रियापदाचा अर्थ आहे फॉलो करणे. त्याचं कॉन्जुगेशन आपण बघूया. इश फॉल्ग, मी फॉलो करतो. दू फॉल्स्ट, तू फॉलो करतोस. एर फॉल्ट, झी फॉल्ट, एस फॉल्ट, तो फॉलो करतो. ती फॉलो करते. ते फॉलो करते. विय फॉल्गन, आम्ही किंवा आपण फॉलो करतो. इय फॉल्ट, तुम्ही फॉलो करता. झी फॉल्गन, तुम्ही फॉलो करता किंवा ते त्या ती फॉलो करतात. यानंतरचं क्रियापद आहे बेस्टेयन. बेस्टेयन ह्या क्रियापदाचा अर्थ आहे निर्माण होणे. त्याचं कॉन्जुगेशन इश बेस्टेय, दू बेस्टेस्ट, एर बेस्टेट, झी बेस्टेट, एस बेस्टेट. त्यानंतर विय बेस्टेयन, इय बेस्टेट, झी बेस्टेयन. त्यानंतरचं क्रियापद आहे एरक्लेरन. एरक्लेरन ह्या क्रियापदाचा अर्थ आहे सविस्तर सांगणे. इश एरक्लेर, मी सविस्तर सांगतो. तू एरक्लेर्स, तू सविस्तर सांगतोस. एर एरक्लेर्ट, तो सविस्तर सांगतो. झी एरक्लेर्ट, ती सविस्तर सांगते. एस एरक्लेर्ट, ते सविस्तर सांगते. विय एरक्लेर्न, आम्ही किंवा आपण सविस्तर सांगतो. इय एरक्लेर्ट, तुम्ही सविस्तर सांगता. झी एरक्लेरन, तुम्ही सविस्तर सांगता किंवा ते त्या ती सविस्तर सांगतात. यानंतरचं क्रियापद बघूया एन्स्प्रेशन. एन्स्प्रेशन ह्या क्रियापदाचा अर्थ आहे संबंधित असणे. त्याचं कॉन्जुगेशन बघूया. इश एन्स्प्रेश, दू एन्स्प्रेस्ट, एर एन्स्प्रेस्ट, झी एन्स्प्रेस्ट, एस एन्स्प्रेस्ट. wir entsprechen, ihr entsprecht, sie entsprechen. यानंतरचं क्रियापद आहे शाइनन. शाइनन ह्या क्रियापदाचे अनेक अर्थ आहेत. त्यापैकी बहुतांश वापरला जाणारा अर्थ तो म्हणजे चमकणे, टू शाइन. इश शाइन, दू शाइन्स्ट, er scheint, sie scheint, es scheint, wir scheinen, ihr
शाइन्ड, जी शाइन. यानंतरचं क्रियापद आहे फालन. फालन या क्रियापदाचा अर्थ आहे पडणे. इश फाल, मी पडतो. दू फेल्स्ट, तू पडतोस. एर फेल्ट, तो पडतो. जी फेल्ट, ती पडते. एस फेल्ट, ते पडते. विय फालन, आम्ही किंवा आपण पडतो. इय फाल्ट, तुम्ही पडता. जी फालन, तुम्ही पडता किंवा ते त्या ती पडतात. पुढचं क्रियापद बघूया. gehören. gehören ह्या क्रियापदाचा अर्थ आहे मालकी असणे किंवा इंग्लिशमध्ये टू बिलॉंग. Ich gehöre, du gehörst, er gehört, sie gehört, es gehört. Wir gehören, ihr gehört, sie gehören. याचं एक उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला या क्रियापदाचा अर्थ लक्षात येईल. आता एखादं घर आहे ज्याला जर्मनमध्ये वोनुंग असं म्हणतात. तर दी वोनुंग gehört mir, म्हणजे ते घर माझं आहे किंवा त्या घराचा मालक मी आहे. दी वोनुंग gehört mir. त्यानंतरचं क्रियापद आहे entstehen. entstehen या क्रियापदाचा अर्थ आहे प्रकट होणे किंवा दृश्य होणे किंवा समोर येणे. त्याचं कॉन्जुगेशन बघूया. Ich entstehe, du entstehst, er entsteht, sie entsteht, es entsteht. Wir entstehen, ihr entsteht, sie entstehen. यानंतरचं क्रियापद आहे erhalten. erhalten ह्या क्रियापदाचा अर्थ आहे मिळणे, प्राप्त होणे. याचं कॉन्जुगेशन बघूया. Ich erhalte, du erhältst, er erhält, sie erhält, es erhält. Wir erhalten, ihr erhaltet, sie erhalten. पुन्हा एकदा उजळणी करूया. आपण आज कोणती क्रियापद शिकलो? gelten, folgen, bestehen, erklären, entsprechen, scheinen, fallen, gehören, entstehen, erhalten. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जर जर्मन शिकत असाल आणि जर तुम्हाला जर्मन बोलण्यामध्ये अडचण होत असेल, म्हणजे तुम्हाला जर्मन कळतंय, तुम्हाला ऐकलेलं समजतंय, तुम्हाला वाचता येतंय, परंतु स्पॉन्टेनियसली तुम्हाला जर बोलायला अडचण येत असेल तर आपण त्यासाठी कोर्सेस घेतोय. स्पोकन जर्मनसाठी हा फोकस्ड स्पोकन जर्मन कोर्स आहे. याच्यामध्ये आपण स्पोकन जर्मन इम्प्रूव्ह करतोय. तुम्हाला जर तुमचं जर्मन इम्प्रूव्ह करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. हा इतर कोर्स सारखा हा पर्टिक्युलर वेळेचा कोर्स नाही. हा किमान 1 महिन्याचा कोर्स नक्की आहे, परंतु तुम्हाला जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ तुम्ही ही प्रॅक्टिस घ्यावी आणि तेवढा वेळ देऊन तुम्ही तुमचं जर्मन सुधारावं. म्हणजे काय, प्रत्येकाची शिकण्याची गती आणि प्रत्येकाची शिकण्याची पद्धत वेगळी असते. त्यामुळं एखाद्याला 1 महिन्यात
जर्मन सुधारायला शक्य होईल. एखाद्याला 2 महिने लागतील, एखाद्याला त्याहून जास्त काळ लागेल. तेव्हा तुम्हाला जेवढा काळ लागेल तेवढा वेळ तुम्ही इथं प्रॅक्टिस करू शकता आणि तुम्हाला इनपुट्स देण्यात येतील, तुम्हाला सांगण्यात येईल कोणकोणत्या गोष्टी तुम्ही सुधारणे अपेक्षित आहे, कोणकोणत्या गोष्टी तुम्ही सुधारू शकता आणि ते सुधारण्यासाठी तुम्ही काय काय केलं पाहिजे हे तुम्हाला सांगण्यात येईल. तर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर दिलेल्या नंबरवर, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपण सोबत जर्मन सुधारूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह, नवीन ज्ञानासह. धन्यवाद. danke. Tschüss.